डे 50. श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम। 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 जय जय रघुवीर समर्थ। दासबोध विचार श्री गणेश स्तवन 19वे सत्र। जयासी ब्रह्मादिक वंदिती तेथे मानव बापुडे किती। असो प्राणी मंदमती तेही गणेश चिंतावा। श्रीराम 1-2-27। जे मूर्ख वलक्षण जे काहिणाहुनी हीण तेची होती दक्ष प्रवीण सर्व विषयी। श्रीराम 1-2-28। ओवी क्रमांक 27 व 28 यामधून समर्थ लौकिक अर्थाने फळश्रुती सांगत आहेत। जयासी ब्रह्मादिक वंदिती तेथे मानव बापुडे किती। जेथे श्री गणेशास ब्रह्मा विष्णू महेश इत्यादी देवदेवता साक्षात वंदन करतात तेथे बेचाऱ्या मानवाची काय गत आहे। त्यांनीही त्याचे अनुकरण करून भावार्थाने वंदन करावे। विद्वान ज्ञानी असो, त्रिकाल ज्ञानी असो, भक्त असो, भाविक असो, संत असो, सज्जन असो, साधारण असो, असाधारण असो, महान असो, लहान असो, कसाही असो अथवा मंदमती असो, प्रत्येकाने श्री गणेशाचे सतत स्तुती स्तवन श्रवण करावे, चिंतन करावे, स्मरण करावे। तेणेकरून योग्यतेनुसार मानवाची प्रगती होत राहील। उत्तम सुलक्षणी प्राण्यांना गती प्राप्त होईलच, शिवाय जे मूर्ख कुलक्षणी हीनाहून हीन मंदबुद्धी ते सकल विद्यामध्ये दक्ष व प्रवीण होतील अशी फळश्रुती सांगितलेली आहे। श्रीराम ऐसा जो परम समर्थ पूर्ण करी मनोरथ सप्रचित भजन स्वार्थ कलौ चंडी विनायक। श्रीराम 1-2-29। असा श्री गणेश जे परम सामर्थ्यवान आहेत ते भक्ताचे भक्तिभाव ज्ञान उपासने संबंधी जी जी मनोकामना आहे ती सदिच्छा सप्रचित अनुभव सहित पूर्ण करतात हे निश्चित जाणावे। ऐसा जो परम समर्थ पूर्ण करी मनोरथ सप्रचित भजन स्वार्थ। श्रीराम प्रश्न मंजुषा। कालची उत्तरे। समर्थानी सर्वांग सुंदर व सर्व विद्यांचा आगर श्री गणेशास साष्टांग नमस्कार केलेला आहे। श्री गणेशाचे ध्यान वर्णन श्रवण केल्याने बुद्धीची भ्रांती नष्ट होऊन ज्ञान प्राप्ती होते। आजचे प्रश्न।
श्री गणेशास कोण वंदन करतात? सर्वांनी कोणाचे चिंतन करावे? शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा। जय जय रघुवीर समर्थ।